आता पिंपरी चिंचवड मधला आणखीन एक चमत्कार. कोंबडीला किती पाय असतात? दोन. हे बालवाडीत शिकवलंय, पण कोंबडीला चार पाय असतात असं तुम्हाला कोणी सांगितलं तर त्याला मूर्खात काढू नका. आम्ही असं का म्हणतोय पहा. सध्या जगभरात प्रसिद्ध झालेली हीच ती चार पायाची कोंबडी. त्याचं घडलं असं की निगडीतल्या तनवीर चिकन शॉप मध्ये नेहमीप्रमाणे 100-125 कोंबड्या आल्या. एका मागून एक कोंबड्या हलार होऊ लागल्या. तेवढ्यात कुतुबुद्दीनच्या मुलानं कुतुबुद्दीन यांना कोंबडीला चार पाय असल्याचं सांगितलं. कुतुबुद्दीन त्यांच्या मुलावर चिडले आणि चेष्टा सोड कामाकडे लक्ष देत सांगितलं. शेवटी त्यांच्या मुलानं ती कोंबडी बाहेर आणून दाखवली. पंचवीस वर्षाच्या व्यवसायात पहिल्यांदाच अशी चार पायाची कोंबडी कुतुबुद्दीननं पाहिली होती. ही चार पायाची कोंबडी वारासारखी पसरली आणि कुतुबुद्दीनच्या दुकानात एकच गर्दी झाली. कोंबडी म्हणलं आपण घ्यावी ते वर का, पण ते म्हणले नाही, ते माझ्या दुकानात आली आहे, माझ्या नशिबानं आली आहे ते दुकानामध्ये. एवढे बी दुकानं आहेत पण तिथं कुठं नाही आली, माझ्यातच आली, त्यामुळे मी तिला सांभाळणार आहे. आता या कोंबडीला सध्या विशेष सेवा मिळते, म्हणूनच सकाळी पिंजरात ठेवलेल्या सगळ्या कोंबड्या हलाल झाल्या, पण चार पाय असल्यानं ही कोंबडी वाचली. आता कुतुबुद्दीन म्हणे तिची आजन्म सेवा करणार आहे. कैलास पुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड.